हिंगोलीत एक आगळी वेगळी भाऊबीज पार पडली. पाहुयात ह्या भाऊबीजेचं काय वैशिष्ट्य होतं ते. हिंगोलीत रंगलेला हा सोहळा होता विधवा महिलांना त्यांचा बहिणीचा मान मिळवून देण्यासाठी. संजय काटकर कुटुंबियांच्या वतीने गावातील लेकी बाळी सुना आत्यांसाठी सामूहिक भाऊबीजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जवळपास 300 महिलांनी त्यांच्या भावंडांना सामूहिक पद्धतीने ओवाळलं. विशेष म्हणजे या सोहळ्यामध्ये विधवा महिलांना सामावून घेण्यात आलं. समाजात विधवा महिलांना आजही धार्मिक विधींपासून दूर ठेवलं जातं. याच अन्यायी प्रथा मोडून काढण्यासाठी विधवा महिलांनी भाऊबीजेच्या या सोहळ्यात त्यांच्या भावांना ओवाळलं. तसंच जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या पूजनाचा मानही त्यांना देण्यात आला. इथे आमच्या गावाची सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आम्ही समस्त गावातील कन्या, त्यामध्ये गावातील मुली असतील, स्नुषा असतील, सुनबाई असतील, यांना स्त्रीशक्तीला सन्मान आणि त्यांना सलाम ठोकण्यासाठी किंवा कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा व्हावा यानिमित्त गावातील सर्व पुरुष मंडळींनी आणि बंधूंनी गावाच्या विकासासाठी आणि गावातील सर्वांगीण मुलींच्या शैक्षणिक सामाजिक प्रगतीसाठी हा भाऊबीजीच्या सणाचं औचित्य साधून हा सामूहिक भाऊबीज निमित्त एक स्त्री सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. काही विधवा आहेत, काही उपेक्षित आहेत, त्या एकत्र येऊन आपण सगळ्यांनी त्यांचे प्रश्न सोडवायचं हा मूळ उद्देश या कार्यक्रमात आहे. ही एक नवीन सुरुवात आहे आणि त्यातून त्यांना मनातून उत्साह निर्माण होणार आहे जगण्याचा. जी निराशा त्यांच्या मनामध्ये आहे ती कुठेतरी दूर होण्याचा प्रयत्न आम्हाला करायचा होता. जुन्या बालमैत्रिणी आणि शेकडो आप्तस्वकीय एकाच वेळी एका छताखाली आल्यानं या सोहळ्याला एक वेगळीच ऊर्जा मिळाली. उपस्थित 300 लेकी बाळींना साडी जोडी भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आम्ही आमच्या गावातील सर्व लेकीचा भाऊबीजे निमित्त सत्कार, स्वागत, साडी वाटप ह्या पद्धतीनं त्यांचं औचित्य पूर्ण सत्कार केलेला आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्व समाज एक झाला, एकत्र आला. इथं येऊन आमचा सत्कार झाला आणि आमच्या हाताने सत्कार केला आणि पूजा केली. आम्हाला खूप आनंद झाला, खूप आमचं मन भरून आलं. सगळ्यांना असं वाटलं की बा आम्हाला काहीतरी आज आमचं पुढं आलो आम्ही. विशेष म्हणजे या भाऊबीजेच्या निमित्ताने गावातील लेकी बाळी सुना आणि आत्यांना मूळ पत्रिका पाठवून सन्मानपूर्वक भाऊबीजेला येण्यासाठी आमंत्रण पाठवण्यात आली होती. या सोहळ्याच्या निमित्तानं विधवा महिलांच्या समस्यावरही चर्चा करण्यात आली. पुढच्या काळात त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अख्खं गाव एकत्र येऊन प्रयत्न करणार आहे. गजानन देशमुख सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, परभणी.